कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भाजप कार्यालयात BLA 2 आणि बूथ अध्यक्षांची विशेष बैठक. कारवार. आज भाजप कार्यालयात BLA 2 आणि बूथ अध्यक्षांची विशेष बैठक आयोजित केली. बैठकीच्या सुरुवातीक भारत मातेक फुला अर्पण करून अभिवादन केले. प्रास्ताविक भाषणात शहर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर हेमी पक्ष संघटनेत बूथ स्तरांचे संघटन खूप महत्त्वाचे आसा असे सांगले. ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुणगी हेमी प्रत्येक कार्यकर्त्याक मेळिल्ले पद हे केवळ पद नसून ती एक जबाबदारी आशिल्ल्याचे सांगले. त्या दृष्टीन सगळ्या कार्यकर्त्यांक काम करचे असे आवाहन केले. भाजप राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी SIR बाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच कार्यकर्त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासकल सरकारची कामगिरी आणि गरिबांसाठी राबविलेल्या विविध योजनांचे लाभ घराघरात पावोवचे असे आवाहन केले. पक्ष हो सगळ्यालो असून सगळ्यान एकमतान काम करचे असे भाजपा राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक यांनी सांगले. यावेळार जिल्हा उपाध्यक्ष आणि ग्रामीण प्रभारी गजानन गुणगाव यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत राज्य प्रकोष्ठाचे सुनील सोनी, ग्रामीण मंडळाचे प्रधान कार्यदर्शी उदय नाईक, सूरज देसाई, शहर मंडळाचे प्रधान कार्यदर्शी अशोक गौडा आदी उपस्थित आशिल्ले. तसेच BLA 2 महाशक्ती केंद्र, शक्ती केंद्र, वेगवेगळ्या मोर्चाचे पदाधिकारी, बूथ अध्यक्ष, नगरसेवक आणि वेगवेगळे जबाबदारी सांभाळचे कार्यकर्ते मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. बैठकीच्या अखेर निधन झालेल्या कार्यकर्त्यांक श्रद्धांजली अर्पण केली. ಭಾರತ ಮಾತೆಗೆ ಘೋಷಣೆ ಹಾಕಬೇಕಾಗಿ ನಾನು ಬಂದಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. महागाईच्या वाढत्या दरानुसार किमान वेतनवाढ करची या मागणीसाठी अंगणवाडी मध्यान्ह भोजन योजनेसह वेगवेगळ्या सरकारी योजनांमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना CITUच्या नेतृत्वासकल कारवारात आंदोलन केले. योजना कर्मचाऱ्यांना कारवार शहरातल्या प्रमुख रस्त्याचे मोर्चा काढत केंद्र आणि राज्य सरकाराविरोधात घोषणाबाजी केली. नंतर जिल्हाधिकारी मार्फत सरकाराक निवेदन सादर केले. या निवेदनात मासिक 36,000 रुपये किमान वेतन निश्चित करचे, कामगार संहितेत आवश्यक दुरुस्ती करची, तसेच सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी देऊची अशी मागणी केली. 36,000 ರೂಪಾಯಿ ಕನಿಷ್ಠ ಕೂಲಿ ಜಾರಿಯಾಗಲಿ. ಕನ್ಸ್ಯೂಮರ್ ಪ್ರೈಸ್ ಇವತ್ತು ದೇಶವ್ಯಾಪಿಯಾಗಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಜಯವಾಗಲಿ. ಕೊಳ್ಳುವ ಕಾರ್ಮಿಕರ ಮೇಲೆ ದಾಳಿಯನ್ನು ಸಹಿಸುವುದಿಲ್ಲ. ಕಾರ್ಮಿಕರನ್ನು ಬೆದರಿಸುವ ತಂತ್ರವನ್ನು ನಾವು ಸೋಲಿಸುತ್ತೇವೆ. ಎಲ್ಲ ಯೋಜನಾ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ನಮ್ಮ ಬೆಂಬಲ. ಸಂಘಟನೆ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇದ್ದವರು ಯಾಕೆ ಅದು ನಿಂತರ ನಮ್ಮ ಹೋರಾಟದ ಮಹತ್ವ ಕಡಿಮೆ ಆಗ್ತದೆ. ಅದು ಇರಬಾರ್ದು. ಯಾವುದೇ खासगी बस पलटी, एकाचो मृत्यू, 20 जण गंभीर जखमी. कारवार. अंकोला तालुक्यातला कंचिन बागील लागी राष्ट्रीय महामार्ग 52 अंकोला यल्लापूर मार्गावर खासगी बस पलटी जाल्ल्यान एकाचो मृत्यू आणि 20 जण गंभीर जखमी झाली घटना घडली. चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान बस महामार्गावेल्यान पलटी झाली. बल्लारीच्यान गोंयाकडे वयती आशिल्ली सीबर्ड कंपनीची बस
बसात असलेल्या 36 प्रवासापैकी 20 जण गंभीर जखमी झालात आणि आंध्र प्रदेशातलं शरणय्या वय 42 हंगेलं मृत्यू झालं. जखमीचेर अंकोला तालुका आस्पत्रेत आणि कारवारच्या क्रिम्स आस्पत्रेत उपचार सुरू असतात. माननीय कार्यवाहक मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमचे वांगडा नवी दिल्लीत AICCचे प्रधान कार्यदर्शी श्री KC वेणुगोपाल हेमगेल्या निवासस्थानार KPCCचे माजी प्रधान कार्यदर्शी गोपाळकृष्ण नाईक हेमी कार्यवाहक मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमका भेट दिवन कारवार तालुक्यात सुपर स्पेशालिटी आस्पत्रे बरोबर आणि 100 खाटाची मंजूर दिलीबद्दल कारवार अंकोला मतदारसंघाच्या वतीन कृतज्ञता व्यक्त केली. आणि जसे आम्ही पहिले तुमच्या फाटल्यान आशिल्ले तसेच आता आणि हजी फुडें बी आम्ही तुमच्या फाटल्यान उरतले असे आश्वासन दिले. तेमगेल्या या भेटीन आता कारवार अंकोला मतदारसंघात चर्चेचा विषय जाल्लो आसा. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न साखरपुडो सण उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स विश्वास गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.